हॅलो माय फूडीज, वेलकम बॅक टू कल्याणी स्टाईल कुकिंग. आज मी तुमच्यासाठी एक ढोकळ्याची रेसिपी घेऊन आली आहे. खूपच सोप्या पद्धतीने करायची आहे आपल्याला आणि ते पण कमी साहित्यात. तर चला बघूया कशी करायची. इथे मी एका बाउलमध्ये 1.5 कप चण्याचं पीठ घेतलं आहे आणि हे चण्याचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. हे बघा चाळून झालं आहे. आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे बाकीचे साहित्य. तर ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 टीस्पून मीठ, 1 टीस्पून घालायचं आहे त्याच्यामध्ये साखर, आणि 1 टेबलस्पून आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे तेल. आता मी ह्याला चांगलं मिक्स करून घेते आणि त्यात थोडं पाणी घालून चांगलं आपल्याला एक बॅटर करून घ्यायचं आहे. तर इथे मी 1/2 कप पाणी एवढं वापरलं आहे. आपल्याला जास्त पातळ नाही करायचं आहे आणि जास्त जाडही नाही करायचं आहे. आपल्याला ह्याच्यात अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. आणि परत त्याला चांगलं मी मिक्स करून घेते. आपल्याला ह्याला 5 मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवायचं आहे. इथे मी चिमूटभर सोडा घेतला आहे. त्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि ते मिश्रण आपल्याला ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आणि जे आपलं लिंबाचा रस होता त्याच्याबरोबर हा बेकिंग सोडा आहे तो रिॲक्ट करेल. आपलं जो बॅटर आहे तो फ्लफी होईल, पण आपल्याला ह्याला चांगल्यापैकी फेटायचं आहे 2 ते 3 मिनटं. आणि इथे बघा मी एक प्लेट घेतली आहे, त्याला मी चांगलं ऑइलनी ग्रीस करून घेते, म्हणजे जो आपला ढोकळा आहे तो त्याच्यामध्ये लागणार नाही खाली. हे बघा असं हे बॅटर ह्याच्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याला आपल्याला अजिबात टच नाही करायचं आहे. तशीचं तसंच आपल्याला ह्याला स्टीम द्यायचं आहे. तर इथे मी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी एक पाणी टाकलं आहे. तर आता मी ही प्लेट जी आहे ती ह्या वाटीवर ठेवते आणि वरून झाकण ठेवून ह्याला 15 मिनटं आपल्याला चांगलं स्टीम करून घ्यायचं आहे मीडियम फ्लेमवर. 15 मिनटं झाली आहेत. मी गॅस बंद करून घेते आणि ह्याला आपल्याला थंड होईपर्यंत ठेवून द्यायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला जो ढोकळा आहे तो प्रॉपरली स्टीम झालेला आहे. तर आता आपण ह्याला देऊया तडका. तर तडक्यासाठी 2 टेबलस्पून तेल लागणार आहे. त्याच्यामध्ये 1 टीस्पून मी राई टाकली आहे. राई चांगली तडतडली की त्याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या मी चिरून टाकल्या आहेत. 5 ते 8 कढीपत्त्याची पानं टाकली आहेत. थोडंसं वरून कोथिंबीर टाकलं आहे चिरलेलं. त्यात घातले मी हिंग आणि गॅस केले बंद. आता आपण त्याच्यामध्ये घालायचं आहे 1.5 टीस्पून साखर, आणि त्याच्यामध्ये 1/2 कप इतकं पाणी घातलं आहे मी. तर ह्याच्यामध्ये ही जी साखर आहे ती विरघळून घ्यायची आपल्याला आणि हे जे मिश्रण आहे ते थंड झाल्यावर आपल्याला ह्या ढोकळ्यावर घालून घ्यायचं आहे. आणि हा जो आपला ढोकळा आहे तो आपल्याला ह्या पाण्यामध्ये सोक करायचा आहे. त्याने जो हा पाण्यातला जो फ्लेवर आहे, जो तिखटपणा आहे, गोडपणा आहे, तो या ढोकळ्यामध्ये येणार आहे. तर ह्याला व्यवस्थित आपल्याला हे सगळीकडे पसरून घ्यायचं या पाण्याला आणि आपला ढोकळा त्याच्यात सोक होईल 5 मिनटं. मग आपण ह्याला कट करून मस्त सर्व करायचं आहे चटणीबरोबर. तर इथे मी गार्निश करून घेते ढोकळ्याला कोथिंबीर घालून. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा. ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला सांगा कमेंट करून की ती कशी झालेली. तर माझा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी तुमचा खूप खूप मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये पुढच्या गुरुवारी. तोपर्यंत बघत राहा कल्याणी स्टाईल कुकिंग. थँक्स फॉर वॉचिंग.